वाहत होती. एक छोटा धबधबा आहे मगाशी आपण पाहिला आणि तो इथे खाली पण थोडंसं धोका झालं. हा छोटा धबधबा हे ऑब्झर्वेशन केसवर आहे. पाणी एक छोटा धबधबा. The lands surrounding Niagara Falls are largely controlled by private owners, and public access to the falls is limited. Step right up and come see Niagara Falls! Roll up! The pristine natural land. पक्ष्यांचा हवाचा हवा आहे बसचा. अशा प्रकारचे पुढचा व्हिडिओ मला नाही जमला कारण पाऊस पाणी इतकं जबरदस्त आहे पावसाळ्यात मोबाईल घेऊन